Okay. Good morning to all of you, my dear students. So in the last class, we have seen that is the pH of solution. What is meant by pH scale? We have seen in the last class. तर pH खूप महत्वाचा आहे. ज्यांनी व्हिडिओ नाही पाहिला तो मागचा माझा, ज्यांनी मागचं लेक्चर केलं नाही, कृपया करून त्यांनी मागचं लेक्चर पहा. YouTube वर अवेलेबल आहे. लेक्चर नंबर प्रिव्हियस जे काही असेल ते खूप महत्वाचं आहे. त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे MCQ क्वेश्चन्स बनण्याची शक्यता आहे. ओके, सो टुडे वी आर गोइंग टू सी दॅट इज द हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट. हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट हेडिंग लिहा. ही कॉन्सेप्ट आहे बघा पेज नंबर 53 वर. स्टेट बोर्डचं आपलं जे बुक आहे त्याच्यामध्ये पेज नंबर 53 जे आहे त्याच्यावर दिलेलं आहे हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट. ठीक आहे, तर आपण बघूया व्हॉट इज मीन बाय हायड्रोलायसिस ऑफ द सॉल्ट. ठीक आहे, तर बिफोर गोइंग टू सी हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट वी हैव टू सी टाइप्स ऑफ सॉल्ट्स. सॉल्ट्सचे टाइप्स किती आहेत, किती प्रकारचे सॉल्ट्स आहेत हे बघा. देयर आर 4 टाइप्स ऑफ सॉल्ट्स. टाइप्स ऑफ सॉल्ट्स. 4 प्रकारचे सॉल्ट आहेत बघा मित्रहो. एक आहे पहिलं सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड. Salts derived from strong acid, that is the salt of strong acid and strong base. Salt of strong acid and strong base. Salt of strong acid, strong base. पहिला सॉल्ट झाला. बाकीचे विद्यार्थी आणखी जॉईन झाले नाहीये. ज्यांनी जॉईन झाले नाही त्यांनी लवकरात लवकर जॉईन व्हायला सांगा. ठीक आहे, खूप महत्वाचा टॉपिक आहे आयोनिक इक्विलिब्रिया आणि खूप सोपा आहे. तुमच्या सुदैवानं हा टॉपिक स्टेट बोर्ड मध्ये दिलेला आहे. खूप सोपा टॉपिक आहे. ठीक आहे, तर कृपया करून लेक्चर मिस करू नका. ज्यांनी मिस केले त्यांनी नंतर, ज्यांनी व्हिडिओ लेक्चर मिस केले लाईव्ह त्यांनी परत पहा. YouTube वर लेक्चर्स अवेलेबल आहेत माझे. ठीक आहे, तर बघा सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस हा झाला पहिला. दुसरा आहे याचे एक्झाम्पल काय आहे, एक्झाम्पल आपण बघू. आधी बघा हे काय काय हेडिंग्स आहेत. सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक बेस. सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक बेस. ठीक, तिसरा सॉल्ट आहे तो म्हणजे सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस झाला. स्ट्रॉंग बेस, स्ट्रॉंग STRONG, स्ट्रॉंग बेस अँड वीक ऍसिड. चौथा आहे तो म्हणजे शेवटचा सॉल्ट ऑफ वीक ऍसिड अँड वीक बेस. वीक ऍसिड आणि वीक बेस. हे बघा याचे एक्झाम्पल्स तुम्हाला लक्षात ठेवायची मी सोपी मेथड सांगतो, त्यानंतर तुमचे कधीही विसरणार नाही त्याचे एक्झाम्पल्स. आपल्याला स्ट्रॉंग ऍसिड्स आणि स्ट्रॉंग बेस, वीक ऍसिड्स आणि वीक बेस दिलेले आहेत. ते तुम्हाला माहित आहेत सगळेच, फक्त आपण त्याला जर रिवाइज करूया. हे बघा स्ट्रॉंग ऍसिड कोणते आहेत याचे एक्झाम्पल्स आपण लिहू. एक्झाम्पल्स बघा. स्ट्रॉंग ऍसिड्स तुम्हाला माहित आहे. स्ट्रॉंग ऍसिड कोणते आहेत? स्ट्रॉंग ऍसिड आहेत HCl, बरोबर. त्यानंतर H2SO4. आधी घेऊ आपण HNO3 मोनोबेसिक, डायबेसिक आहे हा. HNO3 नंतर आहे H2SO4. हे 3 लक्षात ठेवायचे स्ट्रॉंग ऍसिड्स. त्यानंतर स्ट्रॉंग बेस,
त्यानंतर कोणते स्ट्रॉंग बेस. स्ट्रॉंग बेस फक्त 2 असे ठेवायचे किंवा आपण स्ट्रॉंग ऍसिड झाले का स्ट्रॉंग बेस घेऊ. स्ट्रॉंग बेस NaOH सगळ्यात महत्वाचा स्ट्रॉंग बेस आहे NaOH आणि दुसरा आहे KOH. तुम्हाला माहिती आहे सगळे, फक्त लिहितोय मी इथं. त्यानंतर वीक ऍसिड. वीक ऍसिड वीक ऍसिड कोणते कोणते बघा. H2CO3 त्यानंतर HCN आणि अजून एक घेऊ आपण वीक ऍसिड, तो म्हणजे H2CO3 HCN HI किंवा HBr. अजून एक घेऊ आपण एक्झाम्पल याचं. ते म्हणजे महत्वाचं आहे ऍसिटिक ऍसिड CH3COOH. आता वीक ऍसिडच्या नंतर सगळ्यात शेवटचं म्हणजे वीक बेस. कोणता वीक बेस. वीक बेस मध्ये बघा महत्वाचं आहे ते म्हणजे NH4OH अमोनियम हायड्रॉक्साईड आणि दुसरा आहे कॉपर हायड्रॉक्साईड. हे बघा म्हणजे 2 स्ट्रॉंग बेस, वीक बेस, 2 वीक बेस, 3 स्ट्रॉंग ऍसिड, 3 स्ट्रॉंग ऍसिड, वीक ऍसिड. आता याचं आपण कॉम्बिनेशन करू. हे फक्त तुम्ही रफ मध्ये कुठेतरी लिहून घ्या, हे तुम्हाला सगळं माहितच आहे. तरी आपण फक्त बोर्डवर लिहिले एक वेळेस त्याला. आता बघा हे काय म्हणते, पहिलं कोणतं आहे सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस. सॉरी, सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. स्ट्रॉंग बेस कोणता आहे घ्यायचा एक स्ट्रॉंग ऍसिड HCl घेतला आपण. HCl आणि NaOH याच्यापासून कोणता स्टार्ट होईल, तो म्हणजे NaCl. तो कोणता होईल NaCl. HCl आणि NaOH कंबाईन होऊन कोणता सॉल्ट तयार होईल, ऍसिड प्लस बेस सॉल्ट कोणता मिळेल NaCl. नंतर आपण जर HCl आणि KOH घेतलं सॉल्ट कोणता येईल KCl. हे KCl कोणता झाला HCl आणि KOH सोबत एकत्र घेऊन. किंवा आपण HNO3 आणि NaOH घेऊ शकतो. HNO3 आणि NaOH काय होईल NaNO3 सोडियम नायट्रेट. किंवा H2SO4 आणि Na काय होईल, तो म्हणजे Na2SO4 टेकन 2 टाइम्स. H2SO4 आणि NaOH चा सॉल्ट कोणता होईल, तो म्हणजे Na2 सोडियम सल्फेट. किंवा तुम्ही H2SO4 आणि KOH घेतलं तर काय तयार होणार आहे K2 पोटॅशियम सल्फेट होईल. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण सॉल्ट घेऊ शकतो एटसेट्रा. सो ही कोणते सॉल्ट आहे, दीज आर द सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड आणि स्ट्रॉंग बेस. म्हणजे स्ट्रॉंग ऍसिड आणि स्ट्रॉंग बेस एकत्र करून तयार झालेले सॉल्ट. दुसऱ्या प्रकारचे सॉल्ट बघू आपण आता, ते म्हणजे स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस. स्ट्रॉंग ऍसिड कोणता घ्यायचा, स्ट्रॉंग ऍसिड कोणता घ्या, HCl घ्या, HNO3 घ्या, H2SO4 घ्या, पण बेस कोणता पाहिजे, बेस पाहिजे वीक बेस. मग वीक बेस कोणता एक घेऊन टाकायचं अमोनियम हायड्रॉक्साईड. मग बघा आता HCl प्लस अमोनियम हायड्रॉक्साईड काय होणार आहे रिएक्शन मध्ये, सॉल्ट कोणता होणार आहे अमोनियम क्लोराईड तयार होईल. काय तयार होईल अमोनियम क्लोराईड प्लस H2O. म्हणजे अमोनियम क्लोराईड NH4Cl हा काय झाला सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस. सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड आणि वीक बेस. Cl कडून आला, क्लोराईड आला स्ट्रॉंग ऍसिड कडून, आणि अमोनियम कडून आला तो आला वीक बेस कडून. म्हणून याला म्हणायचं सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस. किंवा आपण अजून अशी गणती घेऊ शकतो, कॉपर सल्फेट सोबत जर HCl रिएक्ट झाला, HCl जर समजा कॉपर सल्फेट सोबत रिएक्ट झाला तर काय होणार आहे प्रोडक्ट HCl प्लस CuSO4. काय भेटणार आहे इथं भेटणार आहे बघा, ते म्हणजे HCuCl टेकन 2 टाइम्स. कॉपर सल्फेट कॉपर क्लोराइड प्लस कॉपर क्लोराइड CuHCl आणि H2SO4. नाही, थोडस काहीतरी गडबड झाली. HCl म्हणजे हा कोणता आहे ऍसिड आणि हा बेस कॉपर. सॉरी, इथं हायड्रॉक्साईड सल्फेट घ्या ना, ऑलरेडी सॉल्ट झालं.
वीक कॉपर हायड्रॉक्साईड, वीक बेस, ऍसिड आणि बेस काय तयार होणार आहे? सॉल्ट तयार होणार आहे कॉपर क्लोराइड CuCl taken 2 times plus H2O. आय थिंक 2 आणि 2 4 म्हणजे 2H2O तयार होतील. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला ते घेता येईल. म्हणजे अमोनियम क्लोराइड आहे किंवा कॉपर सल्फेट आहे. कॉपर सल्फेट हा सुद्धा कसा आहे? स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस आहे. कॉपर आणि H2SO4 कंबाईन झाला तर कॉपर सल्फेट हा सुद्धा कसा आहे? कॉपर सल्फेट हा सुद्धा कसा आहे? सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस. अशा प्रकारे तुम्हाला कंबाईन करून घेता येतील कोणते सॉल्ट पाहिजे ते, किंवा तुम्हाला जर सॉल्ट दिला तर त्या सॉल्ट मधून स्ट्रॉंग ऍसिड कोणता आहे, वीक बेस कोणता आहे, किंवा स्ट्रॉंग बेस वीक बेस काय आहे ते तुम्हाला समजलं पाहिजे. बोथ तुम्हाला ते समजलं पाहिजे. आता बघा, स्ट्रॉंग बेस वीक ऍसिड, हा स्ट्रॉंग बेस घेतला आणि समजा आपण हा वीक ऍसिड घेतला तर काय होणार आहे? रिएक्शन मध्ये आपल्याला काय भेटणार आहे बघा. आता कसं तयार करायचं ते समजा HCl CH3COONH प्लस NaOH वीक ऍसिड, सॉल्ट ऑफ तिसरा वाक्य अशा ठेवा. सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग बेस वीक ऍसिड हा आहे आणि स्ट्रॉंग बेस NaOH आहे. प्रॉडक्ट मध्ये वॉटर कंबाईन आहे. वॉटर तर कॉमन असणारच पाहिजे. ऍसिड बेस रिएक्शन मध्ये वॉटर आणि सॉल्ट तयार होतो. वॉटर बाहेर पडायचं, रिमेनिंग जे आहे ते सॉल्ट असेल. इथला H आणि OH सॉल्ट, वॉटर बाहेर पडला आणि ते काय तयार होणार मग? CH3COONA सोडियम ऍसिटेट. त्याला काय म्हणणार आपण? सोडियम ऍसिटेट. CH3COONA सोडियम ऍसिटेट. याला म्हणायचं सॉल्ट ऑफ वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस किंवा स्ट्रॉंग बेस वीक ऍसिड. तुम्ही त्याला कसं म्हणू शकता, काय अडचण नाही. किंवा दुसरे जर हे जे असते तुम्हाला तर KOH घ्या, किंवा NaOH सोबत आपण जर समजा NaOH सोबत समजा आपण H2CO3 रिएक्ट केला, म्हणजे समजा आपण H2CO3 घेतला आणि इथं वीक बेस घेतला, स्ट्रॉंग बेस सॉरी, तर काय प्रॉडक्ट येणार आहे? H2O कॉमन आहे. H2O प्रॉडक्ट मध्ये तयार होणारच आहे. ऍसिड बेस रिएक्शन मध्ये H2O प्रॉडक्ट असणारच आहे. मग काय तयार होईल? Na टेकन 2 टाइम्स आणि CO3 Na2CO3 सोडियम कार्बोनेट. मग ते बॅलन्स असं घेऊन की तुम्हाला रिएक्शन दिली नाही की रिएक्शन पाठ करायची गरज नाही, ही तुम्हाला आपोआप आली पाहिजे. सोडियम कार्बोनेट मध्ये आपण जर पॉवर करायचं ते, तर इथे काय होणार आहे? परत मग H2 झाला, 2 Na गेले, इथे 2 आहे, इथे 2 4 म्हणजे 2 H2 तयार होतील, 2 H2O. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस काढता आला पाहिजे. तो कोणता आला मग? हा झाला Na2CO3 सोडियम कार्बोनेट. दॅट इज द सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग बेस वीक ऍसिड. त्याच्यामध्ये बघायचं मित्र हो, हा जो सॉल्ट आहे ना, त्या सॉल्ट मध्ये बघायचं की कोणता कॅटायन आहे, कोणता अनायन आहे. कॅटायन आला असेल समजा स्ट्रॉंग बेस कडून, आणि जर अनायन आला असेल जिकडून आला ते बघायचं, तुम्ही ठरवायचं. आता इथं बघा, हा CH3COONA हा कुठून आलाय? ऍसिटिक ऍसिड पासून. ऍसिटिक ऍसिड हा वीक ऍसिड आहे, आणि हा आला NaOH पासून. NaOH कसा आहे? स्ट्रॉंग बेस आहे. NaOH स्ट्रॉंग बेस आहे आणि हा वीक ऍसिड आहे, म्हणून याला म्हणायचं सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग बेस वीक ऍसिड. इथं सुद्धा हा NaOH मधून आलाय आणि हा आला H2CO3 पासून, म्हणजे वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस किंवा स्ट्रॉंग बेस वीक ऍसिड, व्हाईस वर्सा यू कॅन से. आता वीक ऍसिड वीक बेसला आपण कसं घेणार? एक घ्यायचा वीक ऍसिड मध्ये तुम्ही फक्त लक्षात ठेवायचं की वीक ऍसिड कोणता आहे. वीक ऍसिड बघा, कार्बोनिक ऍसिड आहे, हायड्रोजन सायनाइड आहे आणि ऍसिटिक ऍसिड आहे. मग स्ट्रॉंग, आता वीक ऍसिड समजा आपण हा घेतला CH3COOH प्लस वीक बेस म्हणजे ते सॉल्ट कोणता पाहिजे? वीक ऍसिड आणि वीक बेसचा सॉल्ट तयार करायचा. म्हणजे वीक बेस कोणता आहे? मग दोन तुम्हाला माहित पाहिजे. वीक बेस कोणते आहेत? मग ते वीक बेस अमोनियम हायड्रॉक्साईड एक आहे आणि कॉपर हायड्रॉक्साईड एक आहे.
अमोनियम हायड्रॉक्साईड आपण जर रिॲक्ट केला, आपण काहीही रिॲक्ट करू शकतो. इथं आपण अमोनियम हायड्रॉक्साईड घेतला, इथं आपण कॉपर हायड्रॉक्साईड सुद्धा घेऊ शकतो. काय होणार आहे प्रोडक्ट? ऍसिड बेस, वॉटर कॉमन, वॉटर तयार होणार. वॉटर सॉल्ट प्लस वॉटर ही एक न्यूट्रलायझेशन रिॲक्शन आहे. तुम्ही तुमच्या 9वी मध्ये 8वी मध्ये लर्न केला असेल बघा. न्यूट्रल ऍसिड बेस रिॲक्शन इज कॉल्ड न्यूट्रलायझेशन रिॲक्शन इन विच प्रॉडक्ट इज द सॉल्ट अँड वॉटर. न्यूट्रलायझेशन रिॲक्शन मध्ये प्रॉडक्ट काय असतो? एक सॉल्ट असतो, दुसरा वॉटर असतो. हे आपण पाहिलेलंच आहे ऑलरेडी. ठीक आहे. आता बघा, आता मग H2 काय झालं? इथला H, इथला OH. मग बाकीचं काय होणार आहे? CH3 COO NH4 अमोनियम ऍसिटेट. प्रॉडक्टचं नाव काय मग? अमोनियम ऍसिटेट. इज क्लिअर? तर अशा प्रकारे आपल्याला हे सॉल्ट समजले पाहिजे. हायड्रॉलिसिस ऑफ सॉल्ट मध्ये हायड्रॉलिसिस तर खूप इझी आहे. वन्स यू नो दिस सॉल्ट्स, तुम्हाला ह्या सॉल्टचं जर स्प्लिटिंग करता आलं, कोणता सॉल्ट हा याच्या एखादा सॉल्ट दिला आणि त्या सॉल्ट मध्ये स्ट्रॉंग ऍसिड कोणता आहे, स्ट्रॉंग बेस कोणता आहे, किंवा वीक बेस कोणता आहे, वीक ऍसिड कोणता आहे, हे जर तुम्हाला समजलं की हायड्रॉलिसिस इज व्हेरी इझी. हायड्रॉलिसिस इज व्हेरी इझी. ठीक आहे. हे फक्त महत्वाचं आहे. तर आपण ते बघू हळूहळू हळूहळू तुम्हाला समजेल. तसे आपल्या परभणीचे विद्यार्थी खूप शार्प आहेत, त्यांना सगळ्या गोष्टी माहित आहेत बऱ्यापैकी, त्यामुळं काय अडचण नाही का. तर हे जे सॉल्ट आहेत त्या सॉल्टचा आपण आता बघूया की वन बाय वन त्याचं काय होतं. आणि पहिलेच बघू आपण हायड्रोलिसिस म्हणजे काय. हायड्रोलिसिस म्हणजे काय? हायड्रोलिसिस इज नथिंग बट द वी कॅन से हायड्रोलायसिस. लायसिस म्हणजे ब्रेकडाऊन. लायसिसचा अर्थ काय होतो? ब्रेकडाऊन. हायड्रो म्हणजे वॉटर. वॉटर मॉलिक्युलचं ब्रेकडाऊन झाल्यानंतर, एखादा समजा वॉटर मध्ये आपण सॉल्ट ऍड केला आणि सॉल्ट ऍड केल्याच्या नंतर त्या वॉटर मध्ये जे काही H प्लस आयन्स आणि OH मायनस आयनचं कॉन्सन्ट्रेशन जर चेंज झालं आणि त्या सोल्युशन आयदर ऍसिडिक झाला किंवा बेसिक झाला किंवा न्यूट्रल झाला, तर त्याला म्हणायचं काय? हायड्रोलिसिस. बघा डेफिनेशन काय? हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट. हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट, हायड्रोलायसिस of salt is the reaction of cation or anion of salt. काय त्याच्यामध्ये? सॉल्ट मध्ये. आता कोणताही सॉल्ट असला की सॉल्ट मध्ये काय असणार आहे? सॉल्ट मध्ये एक कॅटायन असेल ना, आणि दुसरा काय असेल? अनायन. समजा आपण NaCl घेतलं, NaCl मध्ये आपला मोस्ट इम्पॉर्टंट Na प्लस आहे आणि Cl मायनस आहे. एक कॅटायन आहे, दुसरा अनायन आहे. तसं कोणत्याही सॉल्ट मध्ये एक कॅटायन असेल, दुसरा अनायन असेल. तर हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट म्हणजे काय मग? हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट is the reaction in which, or the reaction of cation or anion of salt with the H plus ion or OH minus ion, with the OH plus ion, H plus ion or OH minus ion. Then we can say if this reaction, both the ions, salt with the H plus ions or OH minus ion. Hydrolysis of salt is the reaction of cation or anion of salt with the H plus ion or OH minus ion to give acidity or alkalinity of solution. म्हणजे सॉल्ट मधला H प्लस कॅटायन किंवा अनायन वॉटर मधल्या H प्लस सोबत किंवा OH मायनस आयन सोबत रिएक्ट होऊन त्या सोल्युशन मध्ये, समजा तो सोल्युशन ऍसिडिक होईल किंवा अल्कलिनिटी होईल म्हणजे बेसिक होईल किंवा न्यूट्रल होईल किंवा और न्यूट्रल
or acidity, acidity or basic alkalinity, or we can say neutral solution. That is called the hydrolysis of salt. Is clear? Hydrolysis of salt is defined as reaction in which cation or anion or both the ions of salt react with ions of water to produce acidity, alkalinity, or sometimes neutral solution. That is nothing but called as the hydrolysis of salt. Is clear? म्हणजे बघा आता hydrolysis of salt is the reaction of cation. बघा समजेल. काय सांगतं डेफिनेशन? कॅटायन किंवा अनायन कोणाचा सॉल्टचा जर समजा रिॲक्ट झाला कशासोबत H प्लस आयन सोबत किंवा OH मायनस आयन सोबत कोणते आयन्स ऑफ वॉटर H प्लस आयन और OH मायनस आयन H plus ions or OH minus ions of water to give acidity or alkalinity or neutral solution is called acidity or acidity or alkalinity. Alkalinity म्हणजेच बेसिसिटी. आता अल्कलाइन आपण कोणाला म्हणतो बेसिक आणि अल्कल मध्ये फरक काय आहे इथे बेसिसिटी का नाही वापरलं कारण ऍक्वियस मीडियम मध्ये जेव्हा आपण बेसिक नेचर इंडिकेट करतो तेव्हा आपण त्याला म्हणतो अल्कलिनिटी. ठीक आहे आपण जेव्हा वॉटर यूज करतो वॉटर मध्ये जेव्हा आपण बेसिक नेचर सांगतो तेव्हा आपण त्याला अल्कलिनिटी असं म्हणतो असतो. ठीक आहे acidity or alkalinity or neutral solution is called as hydrolysis of salt. Is it clear? तर ह्याला म्हणायचं हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट. तर बघा आता आपण काय करूया वन बाय वन स्टडी करू आता. पहिलं दिलंय बघा तुमच्या पुस्तकामध्ये सॉल्ट्स ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस. सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेसचं कसं होतं हायड्रोलिसिस. हाऊ द हायड्रोलिसिस ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस टेक्स प्लेस. पहिले तर तुम्हाला हायड्रोलिसिस म्हणजे काय समजलं का ते सांगा मला. प्लीज रेस्पॉन्ड इन द कॉमेंट बॉक्स और इन द लाईव्ह चॅट. हायड्रोलिसिस ही जी टर्म आहे ती समजली का. बघा परत सांगतो मी हायड्रोलिसिस म्हणजे काय होतं. हायड्रोलायसिस हे बघा हायड्रोलायसिस मध्ये हायड्रो आणि लायसिस दोन शब्द आहेत. हायड्रालायसिस म्हणजे हायड्राचा संबंध कुठे आहे वॉटरशी संबंध आहे. याचा कुठं संबंध आहे वॉटरशी. आणि लायसिस म्हणजे काय ब्रेकडाऊन म्हणजे वॉटर मॉलिक्यूलचं ब्रेकडाऊन होणार. वॉटर मॉलिक्यूलचं ब्रेकडाऊन होतं कशामुळं त्या सॉल्ट मधल्या कॅटायन किंवा अनायनमुळं. आणि ते ब्रेकडाऊन होण्याची जी प्रक्रिया आहे जी रिएक्शन आहे त्यालाच काय म्हटलं जातं हायड्रोलिसिस. ठीक आहे मग आता ते हायड्रोलिसिस काही वेळेस होतं किंवा काही वेळेस होत नाही. हायड्रोलिसिस आपण कधी म्हणणार काय होतं बघू आपण ते. ठीक आहे आता चला बऱ्यापैकी समजलेलं आहे सगळ्यांना. आता पुढे जाऊ आपण थोडस. बघा आता आपण एक एक्झाम्पल घेऊ ही झाली सोपी डेफिनेशन. त्यानंतर बघू आपण सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड आणि स्ट्रॉंग बेस. मिटवतो मी सगळं बसणार नाही टेबलवर. आता आपण बघू एक एक्झाम्पल घेऊ म्हणजे पहिलं घेऊ आपण आता हायड्रोलिसिस और salts of strong acid and strong base. स्ट्रॉंग ऍसिड आणि स्ट्रॉंग बेस. कोणतं एक्झाम्पल आहे स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेसचं. मग ऍसिड स्ट्रॉंग असला पाहिजे बेस पण स्ट्रॉंग असला पाहिजे. त्यापासून तयार होणारा जो सॉल्ट आहे त्याला म्हणायचं सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. मग एक्झाम्पल मध्ये बघा NaCl आहे KCl आहे. इज इट ऑर नॉट. NaCl KCl किंवा आपण जर पाहिलं तर NaOH कॉपर सल्फेट नाही असणार. H2SO4 आपण जर घेतला आणि NaOH घेतला तर तयार होणारा सॉल्ट असेल Na2SO4 असेल.
हा सुद्धा सॉल्ट कसा आहे, सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. आणखी आपण घेऊ शकतो बरेचसे, आपल्याला एक्झाम्पल दिले फक्त एकच, ते आपण घेऊ NaCl चं. The NaCl is the strong base, a strong salt of strong acid, strong base सॉल्ट आहे. आता समजा NaCl आपण जर डिसोसिएट केलं, NaCl जो आहे, NaCl स्टार्ट जो आहे, NaCl स्टार्ट कशापासून बनलेला आहे, NaCl स्टार्ट बनलेला आहे NaOH पासून आणि HCl पासून. हा स्ट्रॉंग बेस आणि हा स्ट्रॉंग ऍसिड, म्हणून याला म्हणायचं सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. ठीक आहे. मग आता समजा आपण हा NaCl आपण जर घेतलं ऍक्वियस मीडियम मध्ये, तर NaCl चं कसं होणार आहे डिसोसिएट, Na प्लस प्लस Cl मायनस. ठीक आहे. आता हा स्ट्रॉंग आहे ना, त्यामुळं इट विल डिसोसिएट कम्प्लिटली. त्यामुळे आपण इथं असं एकच ऍरो दाखवलेला आहे. हा जर समजा याचं जर डिसोसिएशन कम्प्लीट होत नसतं तर आपण काय केलं असतं, याला असा पण ऍरो दाखवला असता. पण याचं डिसोसिएट कम्प्लिटली, देअरफॉर इट इज रिप्रेझेंटेड बाय सिंगल हेडेड ऍरो. ठीक आहे. आपण जर एक्वियस मीडियम मध्ये याला ऍड केलं तर बघा, आता एक्वियस मीडियम मध्ये काय आहे, वॉटर मध्ये H2O मध्ये H2O चे आपण जर लिक्विड्स पाहिले, H2O लिक्विड्स म्हणजे आयन्स त्याचे. आता बघा इथं थोडस हे आहे, म्हणजे H प्लस आयन्स असतात आणि OH मायनस आयन असतात. ठीक आहे. बट आता इथं बघा, Na प्लस आयन OH सोबत रिएक्ट होऊ शकणार आणि Cl मायनस H प्लस सोबत इंटरॅक्ट होईल आणि तयार होणारे जे प्रोडक्ट आहेत ते कोणते आहेत, Na जर OH सोबत इंटरॅक्ट झाला तर तयार होणारा प्रॉडक्ट आहे NaOH. कोणता प्रॉडक्ट तयार होणारा, NaOH. बरोबर. आणि Cl सोबत जर H प्लस सोबत जर Cl इंटरॅक्ट झाला तर तयार होणारा प्रॉडक्ट HCl. Of course, these are the strong electrolytes. Both they are the strong electrolytes. हे दोन्ही स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स आहेत. त्यामुळे आता हे तयार होणार नाहीत. दिस इज नॉट पॉसिबल टू इंटरॅक्ट विथ दिस सोडियम कॅटायन विथ Na बिकॉज OH. कशामुळे, कारण तयार होणारा जो प्रॉडक्ट आहे तो NaOH आहे आणि हा ऑलरेडी कसा आहे, हा ऑलरेडी स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आहे. म्हणजे तो तयारच होणार नाही ना, कारण तो ऍक्वियस मीडियम मध्ये NaOH तयारच होणार नाही. कारण जो तयार झाला की लगेच त्याचं काय होणार आहे, Na प्लस आणि OH मायनस मध्ये रूपांतर होणार आहे. याचा अर्थ तो रूपांतर होणार आहे, याचा अर्थ तयार होणार नाही. याचा अर्थ काय, की NaOH तयारच होणार नाही. HCl सुद्धा स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आहे. ऍज सून ऍज हा स्ट्रॉंग असल्यामुळे याच्या आयन्स मध्ये लगेच रूपांतर होणार, म्हणून हा पण तयारच होणार नाही. म्हणजे दोन्ही तयार होणार नाही. म्हणजे याचा अर्थ असा की सोडियमचा कॅटायन NaCl मधला हा जो सॉल्ट आहे, त्या सॉल्टचा जो कॅटायन आहे Na, तो वॉटरच्या आयन सोबत रिएक्ट होऊ शकणार नाही. अनायन जो आहे तो सुद्धा रिएक्ट होऊ शकणार नाही. का रिएक्ट होऊ शकणार नाही, कारण हा रिएक्ट झाल्याच्या नंतर तयार होणारे जे इलेक्ट्रोलाइट आहेत ते स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स आहेत आणि स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स ऍक्वियस मीडियम मध्ये ते डिसोसिएट अगेन, देअरफॉर ते तयार होणार नाही. म्हणजे तयार होणार नाही त्याचा अर्थ असा की हे सोडियमचे कॅटायन, क्लोराईडचे अनायन हे वॉटर सोबत इंटरॅक्ट होणार नाहीत. म्हणजेच याच्या ठिकाणी, या ठिकाणी NaCl चं हायड्रोलिसिस होणार नाही. म्हणजे NaCl वॉटरचं हायड्रोलिसिस करू शकणार नाही. इज इट क्लिअर? म्हणजे यामध्ये हायड्रोलिसिस होत नाही असं आपण म्हणणार. इज इट क्लिअर? समजतं का सांगा मला. NaCl काय म्हणजे या ठिकाणी बघा, आता Na प्लस जो आहे किंवा Cl जो आहे त्याची टेंडन्सी नाही वॉटर सोबत रिएक्ट होण्याची आणि NaOH आणि HCl तयार करण्याची. का तयार रिएक्ट होण्याची टेंडन्सी नाही, कारण तयार होणारे प्रॉडक्ट जे आहेत ते स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स आहेत आणि त्यामुळे ते तयार होत नाहीत. तयार होत नाहीत म्हणजे इलेक्ट्रोलायसिस होत नाही. इज इट क्लिअर? इज इट क्लिअर ऑर नॉट? प्लीज टेल मी स्टुडंट्स, प्लीज टेल मी. यात काय अडचण आहे का? इज इट क्लिअर?
काय म्हणतायत? रमेश मुंडे म्हणतो नाही सर. रेश्मा म्हणते नाही सर. येस सर, ऑल क्लिअर. चला प्लीज टेल मी. समजतं का सांगा मला. तुम्हाला जर समजा प्रश्न विचारला परीक्षेमध्ये, व्हाय द salts of strong acid, strong base does not show hydrolysis, please explain. तर तुम्हाला ते एक्सप्लेन करता आलं पाहिजे. इज इट क्लिअर? व्हाय टाइपचा जर क्वेश्चन आला, व्हाय द सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड, स्ट्रॉंग बेस डज नॉट अंडरगोज हायड्रोलायसिस, तर तुम्हाला ते एक्सप्लेन करता आलं पाहिजे. परत सांगतो मी, एक वेळेस समजलं की तुम्हाला पुढचं अजून समजणार आहे. आपल्याला 4 पाहायचे टर्म्स. हे बघा आता. परत सांगतो मी, कोणताही सॉल्ट घ्या तुम्ही, NaCl आपण जर घेतला तरी काय अडचण नाही. तुम्ही Na2SO4 घ्या, सोडियम सल्फेट जरी घेतलं तरी काय होणार आहे, तो सुद्धा रिॲक्ट होणार नाही. आता बघा, सोडियम सल्फेट जो आहे, सोडियम सल्फेट हा जो सॉल्ट आहे, याला जर समजा आपण एक्वियस मीडियम मध्ये घेतलं, फक्त एक्वियस नाही, तुम्ही सॉल्ट आहे तुम्हाला माहितच आहे, एक्वियस मीडियम मध्ये घेतलं तर काय होणार आहे, हा स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट असल्यामुळे इट विल डिसोशिएट कम्प्लिटली. इट विल गिव्स Na प्लस आयन प्लस SO4 2 मायनस आयन्स, SO4 2 मायनस आयन्स. इथं Na2 आहे म्हणून इथं 2 Na तयार होतील एक्वियस मीडियम मध्ये, आणि SO4 2 मायनस. इज इट क्लिअर? आता बघा, आपण समजा हे पाण्यामध्ये डिसॉल्व्ह केलेलं आहे, ठीक आहे. पाण्यामध्ये कोणते आयन्स आहेत? पाण्यामध्ये आयन्स आहेत H2O मध्ये कोणते आयन्स आहेत? H प्लस आयन्स आणि OH मायनस आयन्स आहेत. त्यांचं प्रमाण सारखं असतं. आपण पाहिलं आयोनिक प्रोडक्ट ऑफ वॉटर मध्ये, पाहिलं आपण, ऍट 25 डिग्री सेल्सिअस H प्लस आयन्स आणि OH मायनस आयनचं कॉन्सन्ट्रेशन सेम असतं. ना. H प्लस आयन जेवढे असतात तेवढेच OH मायनस आयन असतात. आणि ते किती प्रमाण आहे त्याचं? 10 to the power -7. 10 to the power -7 मोल्स पर लिटर. याचं प्रमाण झालं H प्लस चं. तेवढंच असतं OH मायनस 10 to the power -7 मोल्स पर लिटर. म्हणून वॉटर हा न्यूट्रल आहे. म्हणून वॉटर कसं आहे? न्यूट्रल आहे ना. आता H प्लस आणि OH मायनस आयन आहे, ठीक आहे. तर हे तुम्हाला माहित आहे ऑलरेडी, आपण पाहिलं ते ऍट 25 डिग्री सेल्सिअस वगैरे वगैरे. मग आपण समजा आता हे एक्वियस मीडियम मध्ये ऑलरेडी प्रेझेंट आहे, तर समजा आपण असं गृहीत धरू की Na प्लस आहे हा OH मायनस सोबत रिॲक्ट होईल. जर रिॲक्ट झाला तर काय प्रॉडक्ट होणार आहे? Na प्लस हा कॅटायन झाला. कशाचा? सॉल्ट कडून येणारा, ठीक आहे. आणि हा OH मायनस हा वॉटर मधला आयन, आहे हा, ठीक आहे. वॉटर मधला आयन आहे ना हा, वॉटर मधला आयन आहे हायड्रोक्साईड. हे जर एकत्र आले तर काय तयार होणार आहे? NaOH. पण NaOH इटसेल्फ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट. NaOH हा कसा आहे? स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट. पाण्यात टाकलं की तो NaOH राहतच नाही ना, त्याचं अनडिसोसिएटेड फॉर्म राहणारच नाही. म्हणजे NaOH एक्वियस मीडियम मध्ये NaOH च्या फॉर्म मध्ये राहूच शकत नाही, कारण हा स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आहे. हा काय? स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आहे. म्हणजे याचं लगेच रूपांतर होणार Na प्लस आणि OH मायनस मध्ये. म्हणजेच ते ऍज इट इज राहणार. म्हणजेच काय? की Na प्लस आणि OH मायनस आयन ऍज इट इज राहणार. म्हणजे Na कॅटायन हा सॉल्टचा OH मायनस आयन सोबत इंटरॅक्ट होऊ शकणार नाही. इज इट क्लिअर? आणि मग इंटरॅक्ट होऊ शकणार नाही म्हणजेच काय? जेवढं H प्लस चं कॉन्सन्ट्रेशन आहे तेवढंच OH चं कॉन्सन्ट्रेशन आहे वॉटर मध्ये. म्हणून वॉटर मध्ये काहीही बदल होणार नाही. वॉटरची ऍसिडिटी सुद्धा वाढणार नाही, त्याची अल्कलिनिटी सुद्धा वाढणार नाही. वॉटर विल रिमेन ऍज इट इज इन द न्यूट्रल नेचर. इज इट क्लिअर? म्हणजे वॉटर मध्ये जे काही H प्लस आयनचं आणि OH मायनस आयनचं कॉन्सन्ट्रेशन आहे ते सेम राहणार. याचा अर्थ असा की सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड, स्ट्रॉंग बेस वॉटरचं हायड्रोलिसिस करू शकणार नाहीत. म्हणजेच
these salt they will not undergo hydrolysis. Is it clear? आता आपण थोडं पुढे जाऊ आता. हे तुम्हाला समजलं असेल, तुम्हाला हे एक्सप्लेन करता आलं पाहिजे. खूप सोपं आहे. आयोनिक इक्विलिब्रिया इज व्हेरी व्हेरी इझी टॉपिक. सुदैवानं तुमच्या बोर्डच्या परीक्षेत टॉपिक आहे. खूप सोपा टॉपिक आहे हा. आता आपण पुढचं एक्झाम्पल घेऊ. सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस. पुढचं कोणतं एक्झाम्पल आहे? सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस. सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक बेस. हे बघा मित्र, आता कोणता सॉल्ट आहे हा? स्ट्रॉंग ऍसिड आणि वीक बेसचा. आपल्याला माहिती आहे स्ट्रॉंग ऍसिड कोणते कोणते आहेत? स्ट्रॉंग ऍसिड आहेत HCl आहे, HNO3 आहे, H2SO4 आहे. हे सगळे काय आहेत? स्ट्रॉंग ऍसिड आहेत. आणि वीक बेस मध्ये आपल्याला दोन माहित ठेवायचे आहेत, कॉपर हायड्रॉक्साईड आणि अमोनियम हायड्रॉक्साईड. कोणते कोणते लक्षात ठेवायचे आपल्याला? कॉपर हायड्रॉक्साईड आणि अमोनियम हायड्रॉक्साईड. NH4OH. इज इट क्लिअर? बघा तुम्हाला लिहून दिलेले आहेत मी. NH4OH आणि CuOH टेकन 2 times. इज इट क्लिअर ऑर नॉट? चला आता आपण एक एक्झाम्पल घेऊ याचं, सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड विथ बेसचं. याचं एक्झाम्पल बघा, ते आहे ते म्हणजे कॉपर सल्फेट. कॉपर सल्फेट. हा कॉपर सल्फेट जो आहे ना, दिस इज द सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड विथ बेस. कसं काय? कारण याच्यामध्ये हा कॉपर जो आलाय, कॉपर कॅटायन, तो आलाय वीक बेस कडून, आणि SO4 जो आलाय तो आलाय स्ट्रॉंग ऍसिड कडून, कॉपर सल्फेट. मग आता हा कॉपर सल्फेट जो आहे तो समजा आपण जर घेतलं डिसोसिएशन, याचा आपण जर पाहायचं ठरवलं, तर हा कॉपर सल्फेट ऍक्वियस मीडियम मध्ये आपण जर घेतलं याला, तर तो काय देणार आहे? Cu प्लस प्लस वे प्लस SO4 2 मायनस. इज इट क्लिअर? तर अशा प्रकारे तो देईल सोल्युशन मध्ये Cu प्लस आणि Cu प्लस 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 SO4 मायनस मायनस. आता बघा वॉटर मध्ये काय काय आहे? H2O मध्ये H प्लस आयनचं कॉन्सन्ट्रेशन आहे, OH मायनस आयनचं कॉन्सन्ट्रेशन आहे. हे बघा पुस्तकामध्ये याला काय दिलेलं आहे? H3O. H3O तुम्ही घेऊ शकता, किंवा याला सोप्या भाषेमध्ये HO घ्या. लिक्विड वॉटर H प्लस एक्वा, दिस एक्वस. इज क्लिअर? आता बघा कॉपर सल्फेट, सॉरी कॉपर हा जो आहे Cu प्लस आणि हा SO4 मायनस. जर समजा हा SO4 मायनस H सोबत कंबाईन झाला, तर काय होणार आहे प्रोडक्ट? H हा सल्फेट जो आहे आनायन ऑफ सॉल्ट म्हणजे SO4 आनायन ऑफ सॉल्ट जर समजा कॅटायन सोबत रिॲक्ट झाला वॉटरच्या, तर काय होणार आहे प्रोडक्ट? Product will be H2SO4. Product will be H2SO4. Is it or not? Product will be H2SO4 aqueous. But H2SO4 is the strong acid. It is the strong acid. Strong acid म्हणजे strong electrolyte. Strong electrolyte म्हणजे strong acid, strong electrolyte म्हणजे हा तयार होऊ शकणार नाही. का? कारण strong electrolyte आहे. और strong इलेक्ट्रोलाइट, हा इलेक्ट्रोलाइट तयार होणार नाही. का? कारण हा स्ट्रॉंग आहे ना, हा तयार होऊ शकणार नाही. का तयार होऊ शकणार नाही? कारण त्याचं डिसोसिएशन कम्प्लीट आहे. तो ऍक्वियस मीडियम मध्ये H प्लस आणि SO4 मायनसच्या फॉर्म मध्ये असतो. ठीक आहे? मग काय होईल? दुसरी पॉसिबिलिटी काय आहे? दुसरी पॉसिबिलिटी आहे कॉपरचे कॅटायन आणि OH चे मायनस आयन. याच्यामध्ये काय होते बघू आपण. आता समजा आपण इकडे लिहिलं कॉपरचा कॅटायन ऑफ सॉल्ट म्हणजे कॉपरचा कॅटायन प्लस अनायन, हा अनायन ऑफ वॉटर. हा कुठून आलेला आहे? हा आलेला आहे वॉटर कडून, हायड्रॉक्साईड. तर इथं बघा, इथं मात्र तयार होणारा प्रोडक्ट आहे तो आहे CuHO, कॉपर हायड्रॉक्साईड. काय करणार आहे? कॉपर हायड्रॉक्साईड. म्हणजे हा कॉपर हायड्रॉक्साईड हा स्ट्रॉंग नाही आता. दिस इज वीक इलेक्ट्रोलाइट.
हा काय वीक इलेक्ट्रोलाइट आहे. म्हणजे कॅटायन जो आहे सॉल्टचा कॅटायन फ्रॉम सॉल्ट आणि हायड्रॉक्साइड आयन फ्रॉम वॉटर दे विल इंटरॅक्ट टू गिव्स वीक इलेक्ट्रोलाइट दॅट इज कॉपर हायड्रॉक्साइड. कॉपर हायड्रॉक्साइड हा वीक आहे, त्यामुळे त्याचं डिसोसिएशन कंप्लीट होणार नाही. तो काही प्रमाणात तरी त्या ऍक्वियस मीडियम मध्ये अनडिसोसिएटेड फॉर्म मध्ये प्रेझेंट असणार. का? कारण हा वीक आहे, त्यामुळे हा काही प्रमाणात तरी अनडिसोसिएटेड फॉर्म मध्ये प्रेझेंट असणार. हा कसा असणार? अनडिसोसिएटेड फॉर्म मध्ये प्रेझेंट असणार. म्हणून आपण म्हणतो की जर समजा आपण कॉपर सल्फेटचं सोल्युशन घेतलं ऍक्वियस मीडियम मध्ये तर दॅट इज बिकम्स टर्बिड. टर्बिड म्हणजे ते गढूळ कॉपर सल्फेट ऍक्वियस मीडियम मध्ये. तर मग आता हे कशामुळं? इट इज बिकॉज वी कॅन से देयर इज फॉर्मेशन ऑफ कॉपर हायड्रॉक्साइड. कॉपर हायड्रॉक्साइड चे काही आयन्स मॉलिक्युल्स जे आहेत ते अनडिसोसिएटेड फॉर्म मध्ये असणार. इज इट क्लिअर? मग आता हे झालं. मग अशा वॉटर मध्ये आपण जर लिटमस टेस्ट घेतली तर काय होणार आहे? OH मायनस आयन कंझ्युम झालेत. त्या सिस्टममधले OH मायनस आयन कंझ्युम झालेत ना. शिल्लक काय राहणार आहे? H प्लस आयन. शिल्लक काय राहणार आहे? म्हणजे या याच्यामधून OH मायनस आयन कमी होत गेलेत ना. इथं कमी झाले, मग शिल्लक काय फक्त राहणार H प्लस आयन. H प्लस आयन शिल्लक राहणार आहे. म्हणजे ते सोल्युशन कसं असणार आहे? That solution is the acidic in nature. म्हणजे we can say acidity of solution will be increased. Acidic nature मध्ये असेल तो. तो कसा असेल मग? Acidic nature मध्ये असेल. Acidic nature मध्ये असेल. म्हणजे सॉल्ट ऑफ वीक ऍसिड आणि स्ट्रॉंग बेस आपण जर वॉटर मध्ये घेतलं तर त्याचं नेचर असेल ऍसिडिक नेचर. ब्लू लिटमस पेपरचं कन्व्हर्जन रेड मध्ये होणार. ठीक आहे. मग समजा आता ह्या अशा सोल्युशन मध्ये जर समजा आपण H2SO4 ऍड केला, इथपर्यंत काय अडचण नसेल बहुतेक, इथपर्यंत पिक्चर क्लिअर असेल. ठीक आहे. मग अशा सोल्युशन मध्ये बघा मिळतो तुम्ही आता हे तयार होणारच नाही ना. हे तयार होणारच नाहीये ना. बघा आपण एक ओव्हरऑल रिप्रेझेंट करू रिएक्शन. H2O aqueous प्लस कॉपर सल्फेट aqueous. प्रॉडक्ट काय असणार आहे? याची कॉपर सल्फेटचं रूपांतर झालं कॉपर हायड्रॉक्साइड मध्ये प्लस SO4 2 मायनस प्लस H प्लस. हे सगळे aqueous मीडियम मध्ये. हे सगळं कसं आहे? aqueous मीडियम मध्ये आहे. ठीक आहे. हे सगळं aqueous मीडियम मध्ये. रिएक्शन बॅलन्स केल्यावर इथे काय येणार आहे? इथे येणार आहे 2H प्लस. तर ओव्हरऑल ही असेल रिएक्शन. कॉपर सल्फेट H2O aqueous मध्ये आपण जर कॉपर सल्फेट ऍड केलं तर कॉपर हायड्रॉक्साइडचे काही मॉलिक्युल्स तयार होतील, कारण हा वीक आहे. हा कसा आहे? दिस इज वीक इलेक्ट्रोलाइट. वीक इलेक्ट्रोलाइट aqueous मीडियम मध्ये. ठीक आहे. SO4 आयन्स आणि H प्लस आयन्स म्हणजे नेट सोल्युशन मध्ये H प्लस आयन असतील आणि म्हणून त्या सोल्युशनची ऍसिडिटी वाढेल, म्हणून ते मीडियम जे आहे ते ऍसिडिक असेल. इज इट क्लिअर? मग अशा सोल्युशन मध्ये समजा आपण H2SO4 ऍड केलं, तर आपण काय केलं? दुसरं वरून H2SO4 ऍड केलं. आता मिळतो थोडं मी करतो वरचं थोडंसं मिळतो मी. बघा तुमच्या पुस्तकात शेवटचा पॉईंट दिला. समजा याच्यामध्ये आपण काय केलं? H2SO4 ऍड केला. दुसरा मॉलिक्युल्स H2SO4 चा अमाउंट ऍड केलं. अमाउंट ऑफ H2SO4 added to this solution. जर समजा आपण असं ऍड केलं तर काय होणार आहे? H प्लस आयन आपण त्या ऍसिडिक मध्ये परत आपण H प्लस ऍड केले तर काय होणार आहे? तर H प्लसचं कॉन्सन्ट्रेशन जास्त होईल याच्यामध्ये. H प्लस आयनचं कॉन्सन्ट्रेशन जास्त होईल आणि ही रिएक्शन इनबॅलन्स होईल ना. आणि अकॉर्डिंग टू लीक कॅटलियस प्रिन्सिपल H प्लस आयनचं कॉन्सन्ट्रेशन इकडे जास्त झालं तर ते इक्विलिब्रियम बॅलन्स करण्यासाठी ही इक्विलिब्रियम शिफ्ट होईल लेफ्ट हँड साइड कडे. म्हणजे
जे वाढलेले H प्लस आयन आहेत ते कमी होऊन ते कॉपर हायड्रॉक्साईड जे तयार झालंय तो डिसोशिएट होईल कॉपर सल्फेट मध्ये आणि H2O मध्ये, म्हणजे इक्विलिब्रियम विल शिफ्ट टू द लेफ्ट हँड साइड, टू द लेफ्ट हँड साइड, इकडे ते इक्विलिब्रियम शिफ्ट होईल. इज इट क्लिअर? दिस इज अबाउट वी कॅन से टू कॉन्सेप्ट वी हॅव सीन. बराच वेळ झालेला आहे, तर यात काय अडचण असेल तर विचारा. जे विद्यार्थी नाहीयेत त्यांनी रेकॉर्डेड व्हिडिओ सुद्धा पाहू शकतात, काही अडचण नाही. 45 मिनिट झालेले आहेत, आपण आज थांबूया या. उद्या आपण वाटल्यास परत बघू. ठीक आहे. नाईस फॉर थँक्यू फॉर युअर अटेंडन्स.